नमस्कार. मराठी अन्नपूर्णा डिलाईट्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. प्रत्येक घरातील एकूण व्यक्तींपैकी अर्ध्यापेक्षा जास्त व्यक्तींचा आवडतीचा पदार्थ म्हणजे तांदळाचा भात. मग तो पांढरा भात असो, बिर्याणी असो किंवा मग पुलावचा कोणताही प्रकार असो, सगळे आवडीने खातात. तर आज आपण सुद्धा असा मोकळा सळसळीत आणि झटपट तयार होणारा आलू मटार पुलाव बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही रोजच्या वापरातील पुलावसाठी वापरणारा कोणताही तांदूळ वापरू शकता. 3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि चौथ्या वेळी तांदळामध्ये पाणी टाकून 15 ते 20 मिनिटांसाठी तांदूळ आपल्याला भिजत घालायचा आहे. तांदूळ भिजतो आहे तोपर्यंत आपण पुलावसाठी लागणाऱ्या इतर साहित्याची तयारी करून घेऊया. पुलावसाठी इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे अशा पद्धतीने स्लाइस कट करून घेतलेले आहे. त्याचबरोबर एका मोठ्या बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याच्या अशा मोठ्या फोडी कट करून घेतलेल्या आहेत. 1 वाटी फ्रेश मटार घेतलेले आहे आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घेतलेले आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर मसाल्यांमध्ये 1 टीस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून धणा पावडर, अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून गरम मसाला किंवा घरात वापरत असणारा कोणताही मसाला तुम्ही वापरू शकता, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 ते 1.5 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. त्याचबरोबर खडे मसाल्यांमध्ये इथे मी 3 इलायची, 4 लवंग, 4 मिरी, 1 चक्रफूल, 1 दालचिनीचा तुकडा, 1 तमालपत्र आणि अर्धा टीस्पून जिरे घेतलेले आहेत. कुकरमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून तूप टाकलेलं आहे. तूप टाकलं की नंतर यामध्ये सगळे खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. खडे मसाले टाकले की जास्त वेळ तळू न देता आपण लगेच यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत, कारण कांदा तळेपर्यंत त्यासोबत खडे मसालेसुद्धा तळले जाणार आहेत. खडे मसाले जर जास्त तळले गेले तर पुलावला करपलेला वास लागू शकतो. छान सोनेरी रंगावर कांदा परतला की अशा पद्धतीने एका बाजूला करून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि आले लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. हे सगळं 1 मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. कांद्याबरोबरच आले लसूण छान परतलं गेलेलं आहे. त्यानंतर यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि धना पावडर टाकून घेऊया. हे सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि नंतर यामध्ये लगेच टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो मऊ होण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मसाले परतवत असताना जर कोरडे वाटत असतील तर यामध्ये अगदी 2 ते 3 टेबलस्पून पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर पुन्हा मसाले परतवून घ्यायचे आहे. मसाले छान परतवून झालेले आहेत. त्याचबरोबर कडेने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण बटाटे आणि मटार टाकून घेऊया. आलू मटार पुलाव असल्यामुळे यामध्ये इतर भाज्या न वापरता आपण फक्त 2च भाज्या वापरलेल्या आहेत. 1 मिनिटभर सगळ्या भाज्या परतवून घेतल्यानंतर आपण यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहोत. हलक्या हाताने तांदूळ मिक्स करून घ्यायचा आहे, कारण तांदूळ भिजवलेला असल्यामुळे तांदळाचा तुकडा पटकन होतो. तांदळामधलं सगळं पाणी काढलेलं असावं. जर त्यामध्ये पाणी शिल्लक राहिलेलं असेल तर पाण्याचं प्रमाण जास्त होऊन पुलाव चिकट होऊ शकतो. तांदूळ टाकल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि आता आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर 1 वाटी तांदळासाठी इथे मी 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. जर तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कढाईमध्ये पुलाव बनवणार असाल तर त्यासाठी 2 वाटी पाणी वापरायचं आहे. शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. शेवटी पुन्हा एकदा सगळे पदार्थ चमच्याने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता कुकरचं झाकण बंद करूया आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झालेलं आहे. कुकरचं झाकण काढून घेऊया. पुलावच्या वरती असलेल्या ह्या भाज्या सगळ्या पुलावमध्ये व्यवस्थित मिक्स व्हाव्या यासाठी हलक्या हाताने पुलाव आपल्याला पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचा आहे. सध्या पुलाव खूप गरम आहे त्यामुळे तो थोडासा ओला दिसतो आहे. थोडासा थंड झाला किंवा मग कोमट असला की हा पुलाव एकदम मोकळा होतो. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत मराठी अन्नपूर्णा डिलाईट्ससोबत अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.